कशी आहे तुम्ही? बरी आहे न्हू? आम्ही बी बरी आहे. चोय हाय डॅडीची बर्थडे बी बरी जाली आणि येयली घार बी येयली. सो तो व्लॉग आमी शेअर करता तुमकडे. ओके, चोय लाईक कराय आणि सांगाय म्हाका कमेंटा. आणि अजून कोण चॅनल सबस्क्राईब केलं ना तर प्लीज सबस्क्राईब करा आणि चोय म्हगेले व्हिडिओज आणि मागीर मेळटा. टिल देन बाय. हिंगासो एंडींग होईन घेता. ओके, टिल देन बाय. टेक केअर. लव यू ऑल. सी यू इन माय नेक्स्ट व्लॉग. ओके, बाय. डैडी जे तेजाब करेंगे.